दीदी माझ्यासाठी म्हणजे काय, दीदी माझा उजवा, दीदी काय असेल ते सर्वस्व दीदी आहे. दीदी जी प्रत्येक गोष्ट कोणचीही काही करायची असते, दीदी प्रत्येक गोष्ट, दीदी प्रत्येक गोष्ट. आणि दीदीने तेवढं केलं. दोन दिवसापासून मला असं व्हायला लागलं की बाबा माझा उजवा आताच निकळला सगळं. कैसे तुझसे दिल ना लगाए कोई, रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरियां, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं. पतझड़ के मौसम में भी रंगी चनारों जैसी झनके सन्नाटों में तू, कितनों की लव स्टोरियां. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं. केसरिया दिवस म्हणजे माझ्या दीदीचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशीच. ते झाल्यापासून पूर्ण आयुष्याचं सगळं जेणेकरून जीवन मिळाल्यासारखं झालं. म्हणजे आम्ही देवाच्या आभार आहोत की आम्हाला मोठी मुलगी दिली, ते आमचं भाग्य. रंग कोई हरा गुलाबी लाल, ये धरती मेरे पांव की मेहंदी अंबर लाल गुलाल, ये मौसम मिलने का है फूलों के खिलने का है, आ जा रे मोरे सैया, आ जा रे मोरे रसिया, आ जा.
आणि जो आपण म्हणतो की मुलगा जे करू शकतो पण मुलगा तर करतोच पण मुली सुद्धा करू शकते त्याचा अभिमानच आहे. मनोज तर खूपच छान वाटलं. मनोज आणि जोडी प्रतिमा आहे. मनोजचा स्वभाव आणि जो प्रांजळ आणि मऊ मवाळ स्वभाव आहे आणि स्वभाव खूपच दोघेही छान आहे. Yeah.